मनापासून स्वागत। आज आपण डोरा केक तयार करणार आहोत। त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया। मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, चांगला चाळून घेतलाय आणि तीच पाऊण वाटी भरून साखर घेतली, ती पण मी याच्यात टाकते। याच्यात आपण एक अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकूया, एक चमचा भरून मध टाकायचे, मध हवीच त्याच्यामध्ये। त्यानंतर हे माझ्याकडे कंडेन्स मिल्क आहे, घरी तयार केलेलं। तुमच्याकडे नसेल तुम्ही दुधाची पावडर घातलात तरी चालेल, ते आपण एक 3-4 चमचे त्याच्यात टाकून घेऊया। चार चमचे टाकले तर हे आधी आपण मिक्स करून घेऊया सगळं। आता याच्यात आपण थोडं थोडं करून दूध टाकूया। जसं आपण केकला बॅटर तयार करतो तसं करून घ्यायचं आहे। आपलं बॅटर असं तयार झालेलं आहे व्यवस्थित। आता त्याच्यात आपण 1 चमचा अमूल बटर टाकूया आणि अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स टाकूया। सगळं परत एकदा मिक्स करूया। असं बॅटर आपल्याला हवंय, मस्त झालेलं आहे। तर हे आपण असंच 10 मिनिटं ठेवून देऊया आणि पुढची प्रोसेस करूया। इथे मी पॅन ठेवलाय गॅसवरती, गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे। तर आपला हा पॅन गरम झालेला आहे। आता हे आपण पॅन मध्ये टाकताना असा एक चमचा सेट करायचा, कुठला तरी पली म्हणा किंवा दुसरा एक तुमच्याकडे छोटं मोठं भांडं असेल ते घ्यायचं आणि त्याच भांड्याने त्याच मापाने आपण सगळे पॅनकेक तयार करून घेणार आहोत। तर आपण हा असा भरून घ्यायचा आणि असा पॅन मध्ये टाकायचा, त्याला अजिबात हलवायचं नाही, तो आपोआप पडतो आणि पसरतो सगळीकडे। याच मेजरमेंटने आपण सगळे पॅनकेक तयार करून घेऊया। हे टाकून झालं की त्याच्यावरती झाकण ठेवायचं। एकदम स्लो गॅस आहे, फास्ट गॅस वरती करायचं नाहीये। 1 मिनिट झालेला आहे, आपण वरचं झाकण काढूया। त्याला वरती चांगली जाळी धरली आहे। मस्त कलर आलेला आहे। आता ह्या साइडने वरती ढाकण न ठेवताच आपण 1 मिनिट शेकवून घेऊया। याच दुसऱ्या साइडने पण 1 मिनिट झाले, आता आपण काढून घेऊया तो केक। दुसऱ्या साइडने पण छान शेकलेला आहे। तर असेच मी सगळे करून घेते। असे आपले डोरा केक तयार झालेले आहेत। तुम्ही असेच पण ते खाऊ शकता, पण ते लहान मुलांना जरा क्रीम वगैरे टाकली की जास्त आवडतात, म्हणून आपण त्याच्यात आता चॉकलेटचं क्रीम टाकूया आणि मग सर्व करूया। ते माझ्याकडे डार्क कंपाऊंडचं चॉकलेट होतं, ते मी मेल्ट करून घेतलंय। आता ते आपण केक वरती लावूया। असा उलटा केक घ्यायचा, सगळीकडे लावून घ्यायचं चॉकलेट। आणि त्याच्यावरती हा दुसरा केक असा ठेवून द्यायचा। दुसऱ्या चॉकलेट केकला पण क्रीम लावून घेऊया।
लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती दुसरा पीस ठेवायचा. असं झालं आपला डोरा केक तयार. आता मी तुम्हाला एक कापून दाखवते. मस्त एकदम आतून हे झालेलं आहे. स्पॉन्जी केक तयार झालेला आहे. असंच तुम्ही पण करा, मुलांना खूप आवडेल. आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.